नमस्कार मित्रांनो, मी पराग आणि स्वागत आहे तुमचं आपल्या स्वर्गीय कोकण या मराठी यूट्यूब चॅनलवर। मित्रांनो, आज आपण एका वेगळ्या फिशिंगला चाललो आहोत आणि आसऱ्याच्या बंदरातील ही बऱ्याच वर्षानंतर पुन्हा सुरू झालेली फिशिंग आज आपण पाहणार आहोत। तर आज या फिशिंगमध्ये आपल्याला काडई किंवा वाम या माशाच्या फिशिंगसाठी आपण चाललो आहोत। तर ती एक वेगळ्या प्रकारची फिशिंग आहे आणि हा अनुभव माझ्यासाठी सुद्धा एक वेगळाच आहे। तर कशा प्रकारे ही फिशिंग केली जाते याची माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये मिळेल। व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, मित्रांमध्ये शेअर करा आणि हा व्हिडिओ तुम्ही कुठच्या गावातून, कुठच्या देशातून, कुठच्या शहरातून पाहताय ते कमेंट्स करून नक्की सांगा। म्हणजे आपल्याला समजेल की स्वर्गीय कोकणचे व्हिडिओ हे कुठच्या शहरातून, कुठच्या देशातून आणि कुठच्या गावातून पाहिले जातात। तर या वेगळ्या फिशिंगच्या अनुभवासाठी आपल्यासोबत संपूर्ण व्हिडिओ पहा, यात तुम्हाला संपूर्ण माहिती मिळेल आणि वेगळ्या फिशिंगचा एक वेगळा अनुभव आज स्वर्गीय कोकणच्या माध्यमातून तुम्हाला पाहायला मिळेल। तर आता आम्ही आसरा सी फेशमधून बाहेर पडलो आहोत आणि आपल्यासोबत आहेत आज पाठीमागे जे ड्रायव्हर आहेत ते वैभव कुमटेकर आणि इकडे जय कुबल आहेत आणि नाळीमध्ये आपण पाहतो आहे विदेश कुमटेकर आहेत, ते वैभव कुमटेकर यांचे बंधू आहेत। तर त्यांच्यामुळे आज आपल्याला या फिशिंगचा अनुभव घेता येणार आहे। तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि आम्ही आसरा सी फेसमधून आत्ताच बाहेर पडलो आहोत आणि हे आहे आसरा सी फेस आणि ही आहे आसऱ्याची पत्ती ज्याला आपण आसरा लाईट हाऊस म्हणतो। या लाईट हाऊसचा व्हिडिओ तुम्हाला इकडे आय बटनमध्ये मी देतो किंवा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये याची लिंक टाकलेली आहे। तो एक सुखद अनुभव तुम्ही हा व्हिडिओ पाहून झाल्यानंतर पाहावा। आणि हे इकडे पाहतोय सी फेसच्या उजव्या बाजूला आपण, ही देवगडची बाजू आहे आणि याच्या ऑपोजिट बरोबर मालवणची साईड आहे। तर आज आपण देवगडच्या बाजूला या फिशिंगसाठी जाणार आहोत। मित्रांनो, आपल्या चॅनलवरती जे फिशिंगचे व्हिडिओ आहेत त्याला तुम्ही अगदी भरभरून साथ देत आहात, भरभरून कमेंट्स करत आहात। तर बांगडा या फिशिंगसाठी आपले जवळजवळ आता 1 लाख व्ह्यूज त्या व्हिडिओसाठी लवकरच होणार आहे। तर बांगडा या फिशिंगचा अनुभव घेण्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ पाहून झाल्याच्या नंतर इकडे आय बटनवरती तो व्हिडिओ मिळेल तुम्हाला। हा व्हिडिओ पाहून झाल्यानंतर बांगड्याची फिशिंग कशी केली जाते ती तुम्ही पाहावी। कोकण म्हटलं की मासे आलेच आणि मासे आले म्हटल्यानंतर मासेमारीही आलीच आणि कोकण किनारपट्टीवर वेगवेगळ्या प्रकारची फिशिंग केली जाते। तर आज आपण एका नवीन फिशिंगसाठी चाललो आहोत। व्हिडिओ कसा वाटला, हा अनुभव तुमच्यासाठी कसा होता तो कमेंट्स करून नक्की सांगा आणि व्हिडिओ जर मनापासून आवडला तर एक लाईक नक्की करा आणि मित्रांमध्ये शेअर करायला विसरू नका। स्वर्गीय कोकणच्या माध्यमातून आपण किनाऱ्यावरती अनेक मासेमारीचे प्रकार आपण आपल्या चॅनलवर दाखवत आलेलो आहोत, त्यात तुम्ही भरभरून मोलाची साथ करत आहात, अशीच साथ कायम राहू देत हीच रामेश्वर जर्नी प्रार्थना। आणि आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला भरपूर वाम मासे म्हणजे आपण ज्याला काडई म्हणतो ते मिळू देत हीच रामेश्वर चरणी प्रार्थना करून आज आपण या मासेमारीचा अनुभव घेऊया। मित्रांनो, विदेश कुमटेकर आणि वैभव कुमटेकर हे बरेच दिवस या फिशिंगसाठी येत आहेत। माझा मासेमारी हा व्यवसाय असल्यामुळे, मी दररोज समुद्रात जात असल्यामुळे मला ते शक्य होत नाही आणि आज आमचं समुद्रात जायचं कॅन्सल झालं आहे, त्यामुळे मी वैभव कुमटेकरसोबत आज या फिशिंगचा अनुभव तुमच्यापर्यंत शेअर करण्यासाठी खास समुद्रात आलो आहे आणि बघूया काय काय होतं आहे, काय काय मासे मिळत आहेत ते। तर मित्रांनो, हा विदेश आहे, तो आम्ही किती पाण्यात किती डीपमध्ये आलो आहोत आणि किती डीपमध्ये जायचं आहे हे तो चेक करतो आहे।
हे आमचं एक चेक करण्याचं साधन आहे, म्हणजे आपण आपल्याला समजतं की आपण किती पाण्यात आहोत ते. किती झाला? हे मित्रांनो सावरा आहे, त्याला एक वेट लावलेलं आहे, ते पाण्यात टाकायचं आणि पाणी पाण्याची खोली आहे ती मोजायची आहे. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा. हे जे हातावारे तो इशारे करतो आहे ते वाव म्हणतात. आणि अकरा वाव डीप आहे पाण्याची. आणि आपल्याला जायचं किती पाण्यात? आणि आपण आता बरोबर जे फिशिंग करायचं पॉईंट आहे त्या पॉईंटलाच आहोत आपण. आता फिशिंगसाठी जे गरे आहेत म्हणजे हुक आहेत ते आता मारणार आहोत. ड्रायव्हर बदलला आहे आमचा, विदेशने मशीन घेतली आहे. आणि हे आपली पहिली निशाणी सोडलेली आहे. वैभव आहे, जय आहे. मित्रांनो या फिशिंगचा अनुभव हा माझ्यासाठीही नवीनच आहे, यापूर्वी मी कधीही या फिशिंगसाठी आलेलो नाही आहे. आणि आपण पहिला नांगर जो आहे तो पाण्यात सोडतो आहे. पहिली निशाणी तिकडे सोडली आहे, त्याच्यानंतर नांगर. आणि मित्रांनो ही फिशिंग जी आहे ती एका सावेला हे साव बांधलेली असते, म्हणजे एका सावेला. वैभव याला गरे किती आहेत? टोटल 400. हा 400. ही किती आहे? मित्रांनो टोटल आपल्याकडे 400 गरे आहेत. आणि आता जो सेट लावला आहे त्याच्यात जवळजवळ 180 गरी आहे. आणि याचं वैशिष्ट्य म्हणजे याला आपण इकडे पाहतो आहे त्या गरीला मासा अडकवावा लागतो, जेणेकरून जी वावळ आहे जेणेकरून जी वाम आहे ती या माशाला खाण्यासाठी येते आणि हुकात अडकते. तर आता आपण पहिले 180 गऱ्या मारणार आहोत. आपल्याकडे टोटल 400 आहेत. तिकडे विदेश बोट चालवतो आहे आणि इकडे वैभव गऱ्या मारण्याचं काम करतो आहे. आणि जय आहे तो हुकला मासे अडकवतो आहे. स्वर्गीय कोकणच्या व्ह्यूअरसाठी एक फिशिंगचा वेगळा अनुभव. आज आपण वैभव कुमटेकर आणि विदेश कुमटेकर या दोन भावांच्या मदतीने आणि सहकार्याने पाहतो आहे. एकदम सांभाळून काम करावं लागतं, कारण जे आपले गरी आहे ती हातामध्ये वगैरे अडकण्याची शक्यता खूप असते.
इकडे आईसच्या बॉक्समध्ये साव आणि ज्या गऱ्या आहेत त्या अशा प्रकारे एकामागून एक व्यवस्थित अडकवल्या जातात, जेणेकरून मारताना कोणताही त्रास होऊ नये, एकमेकात गुंतू नये। आणि आपण जे गरीला मासा अडकवतो आहे तो पेड आहे, पेड प्रकारातला मासा आहे। कसं वाटतंय तुम्हाला हा अनुभव, तुमच्यासाठी कसा आहे हे कमेंट्स करून एक जरूर सांगा। लास्ट घरी मित्रांनो, आता शेवटची निशाणी आपण मारलेली आहे, वावळ मारून झालेली आहे आणि शेवटची निशाणी टाकली आहे। आणि जाळ्याने जेव्हा फिशिंग आपण करतो तेव्हा त्यात शेवटच्या जाळ्याला रोप लावून आपण त्याच रोपावर बोट थांबवली जाते। आणि या वावळ प्रकारात जो आपण शेवटची निशाणी टाकली आहे त्याच्या थोडं लांब जाऊन अँकर मारून थांबावं लागतं, जेणेकरून ती वावळ आहे ती ताणू नये आणि त्याला पीळ पडू नये म्हणून। आणि आता वैभव अँकर मारणार आहे, अँकर टाकलाय आणि आपण आता त्याच्यावरच थांबणार आहोत। आणि जे विदेशने जे अडकवलंय मित्रांनो ते महत्वाची वस्तू आहे ती, कारण त्याच्यावरच सर्व गेम आहे। मी तुम्हाला जवळून दाखवतो, याला गरा म्हणतात। जेव्हा सुरमई मोठी किंवा वाम इकडे जवळ येते तेव्हा त्याला मारण्यासाठी अडकवण्यासाठी याचा वापर केला जातो। हे दोन प्रकारचे असतात, एक लाकडी असतो आणि एक तिकडे आपण पाहतो आहे तो लोखंडी आहे। आणि आपण जे शेवटची निशाणी लावली आहे ती इकडे आहे। तर मित्रांनो, आपले आता वावळ मारून झालेले आहे आणि आपण प्रगत लोकेचं जे समोर लोकेशन आहे म्हणजे गजबाई देवीचं मंदिर आहे मिडबावचं, त्या लोकेशनला आपण आता इकडे थांबलेलो आहोत। वावळ मारून पूर्ण झालेले आहेत आणि आता साधारण किती वाजता घेणार आपण, कित 2.5 ते 3 तासांनी आपण ती वावळ ओढायला घेणार आहोत आणि काळोख होणार आहे। तर मित्रांनो, रात्रीचे 8:15 वाजलेले आहेत आणि आम्ही आता थोड्या वेळाने जी वावळ आहे ती ओढायला घेणार आहोत। तत्पूर्वी आम्ही थोडंसं घरून जेवण आणलं आहे, ते आता आम्ही जेवण जेवणार आहोत आणि सुरुवात करणार आहोत। आणि जेवण काय काय आहे आपल्याकडे ते आता दाखवतो आहे। हे जेवण आहे, चपाती आहे, इकडे मुशीचं मटण आहे आणि हे एक मटण आहे आणि हे फिश फ्राय आहेत। कुठचे आहेत वैभव? बळा आणि जिबोळा म्हणजे लॅप म्हणतात ते फिश फ्राय आहेत।
आणि चपात्या आहेत, त्या आता आम्ही खाऊन घेणार आहोत. इकडे विदेशने सुरुवात केली आहे, त्याला खूप भूक लागली आहे आणि आता आम्ही सुरुवात करणार आहोत. तिकडे जय आहे तो खाणार नाही आहे, उपवास आहे त्याचा. तर आम्ही खाल्यानंतर आता पुन्हा व्हिडिओ सुरू करू. तोपर्यंत बने रहे हमारे साथ. मित्रांनो, रात्रीचे जवळजवळ 9 वाजले आहेत आणि आम्ही आता वावळ ओढायला घेतली आहे. जो अँकर टाकलेला तो ओढून आता आम्ही पहिल्या निशाणीकडे, म्हणजे तिकडून टाकत आलेलो ती चौथी निशाणी, आणि आता इकडून खेचत जाताना पहिली निशाणी बावटा आता आपण घेणार आहोत आणि वावळ ओढायला सुरुवात करणार आहोत. गेअर काढ, गेअर काढ. काय घेतोय बावटा? धरतो बावटा, उठवतोय निघतो. मित्रांनो, परत होत्या तशा त्या गऱ्या जे हुक आहेत ते लावावे लागतात आणि जे जे मासे त्या गरीचे तसेच शिल्लक राहतात ते परत काढून टाकावे लागतात. आज बसत नाही मित्रांनो, एक मिळाली आहे, खूप म्हणजे हेवी आहे बघा, डेंजरस अक्षरशः, खूप त्याला 8 किलो सांभाळून हे करावं लागतं कारण ती चावू वगैरे शकते. आता ही हरमळली आहे त्याच्यामुळे शांत आहे, नाहीतर इतक्यात हैदोस मांडला असता. बघा दिसते कशी डेंजर. थोडा मग व्हिडिओ स्टार्ट करायला सुद्धा वेळ झाला. चला बघूया आता नेक्स्ट काड आहे. हे बघा जवळजवळ 7 ते 8 किलोची आहे. ओके मित्रांनो, नेक्स्ट एक 4-5 घरी सोडून आली आहे. खाली जाणवते हा ओढताना, आता वैभवला खाली जाणवते आहे असे दिसते आहे, पाण्यात दिसते आहे मित्रांनो. बघा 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 बघा.
वरच वरच बघा मित्रांनो, हे खूप रिस्की काम आहे, म्हणजे खूप सांभाळून करावं लागतं. एका ॲक्च्युली कंपार्टमेंट करावे लागतात. यांनी जरा नवीनच पात आणले, त्याच्यामुळे त्यांना वेळ मिळाला नाही आहे. लगेच दुसरी गरी, ती गरी कट करून टाकायची आणि दुसरी गरी त्याला लगेच लावून सोडायची. मित्रांनो, पुन्हा एकदा आपण तयार रहा या स्वर्गीय कोकणातल्या सुखद अनुभवासाठी. दिसते काय ते बघा, ते बघा, ते बघा. मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला हे स्वर्गीय कोकणातले स्वर्गीय सुख पाहून ते तुम्ही कमेंट्स करून जरा नक्की सांगा, म्हणजे आम्हाला देखील व्हिडिओ बनवण्यासाठी एक स्फूर्ती मिळेल. तर आता बघूया पुढे किती मिळतं. विदेश, किती गऱ्या झाल्या आपल्या आतापर्यंत? 80 गऱ्या झाल्या आहेत मित्रांनो, आणि फक्त 3 नग सापडले आहेत. अजून 350 गऱ्या वाढायच्या आहेत. पाहूया किती नग मिळत आहेत ते. तर मित्रांनो, पुन्हा एकदा वैभवने आपल्याला कॉल केला आहे आणि पुन्हा एकदा दिसते काय, दिसते काय, दिसते चमकते आहे. ओके, तर विदेशच्या डेअरिंगला एक सलाम, कारण मित्रांनो ही सामान्य गोष्ट नाही आहे. बाबू त्याचा मुसके आवडले. हळूहळू प्रगती होते आहे मित्रांनो, आणि तुम्हाला नक्की कसं वाटतंय हे बघून सर्व कोकणातलं समुद्रातलं, तर एक वेगळ्या प्रकारची फिशिंग आहे, वेगळ्या प्रकारचा माझा सुद्धा अनुभव. मी पहिल्यांदाच या फिशिंगसाठी आलो आहे, मला सुद्धा भारी वाटतंय इकडे लाईव्ह बघून. तुम्हाला कसं वाटतंय ते जरा कमेंट्स करून नक्की सांगा. ठीक आहे, आणि काहीतरी छोटी मच्छी मिळाली आहे. काय बघते, मुशी, छोटी मुशी, मोरी, चावलार म्हणतो. छोटी आहे, एकदम छोटी, एकदम म्हणजे तशी छोटी पण नाही आहे. फसता कसो, पहिल्याच मस्तक धरले. ओके, चालू केलाय मित्रांनो. पुन्हा एक कॉल दिलाय वैभवने, विदेश तयार झालेला.
आणि विदेश इकडे तयारच आहे. दिसतेय काय, दिसतेय काय, बघा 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 बघा. हा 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 हा, सगळ्यात डेंजर काम, रिस्की काम. सगळ्यात रिस्की काम मित्रांनो एक इकडे वैभव ह्याचं विदेशचं आहे, कारण जो आपला गरा आहे तो अचूक ठिकाणी मारणं हे सगळ्यात महत्त्वाचं काम हे विदेश करतो आहे. वडी होती मोठं नग असती खालची, हाती खालसून येता काय. हे बघ काढायचा मित्रांनो मोठा नग आहे. अरे वा वैभव, सांगतोय मित्रांनो व्हिडिओ बंद करू नको कारण दुसरी कंटिन्यू आहे. तर वैभव कुमटेकर आणि विदेश कुमटेकर यांच्या माध्यमातून आपल्याला आज काडाई फिशिंग म्हणजे वाम आणि इंग्लिशमध्ये त्याला इल म्हणतात, तर दोन गऱ्या सोडून अजून एक आहे. वैभव आणि विदेशच्या माध्यमातून आपल्याला या फिशिंगचा अनुभव आपण घेतो आहे, कसं वाटतंय तुम्हाला ते कमेंट्स करून नक्की सांगा. नाही घरी सुन होतो मित्रांनो, वैभव सांगतोय मोठा नग असेल कारण 6 ते 7 गऱ्या सोडून वागळी आहे. सुंदर अशी काडाई फिशिंग, खाली होईल.
नॉर्मल हा, पटकन मार. हो मी म्हटलं तू होताच म्हटलं होत इतकं लांब होते. तर मित्रांनो, वावळ ओढून आमची झालेली आहे आणि शेवटची निशाणी जो बावटा आपण टाकला होता पहिला तो आता घेतोय. तर मित्रांनो, विदेश आणि वैभवच्या माध्यमातून आज आपण काडाई फिशिंग आज पूर्ण केलेली आहे. तर उत्तरोत्तर त्यांची अशीच प्रगती होवो हीच रामेश्वर चरणी प्रार्थना. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, मित्रांमध्ये शेअर करा, आणि जर चॅनलवर नवीन असाल आणि तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ पाहायचे असतील तर चॅनल सबस्क्राईब करून बाजूची बेल आयकॉन दाबा, जेणेकरून आम्ही अपलोड केलेले व्हिडिओंचे नोटिफिकेशन तुम्हाला तात्काळ मिळतील. धन्यवाद. झोपले फोटो काढता.